नमस्कार, मी अक्षय गोले तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय फिजिक्स विथ अक्षय गोलेमध्ये. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत सर्क्युलर मोशन या टॉपिकवरचा नवीन न्यूमेरिकल. पण तत्पूर्वी यापूर्वीचे जर आपण न्यूमेरिकल मिस केले असतील तर या वरती दिलेल्या आय बटन वरती क्लिक करा. आणि हो, जर आपण अजूनही हे चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन वरती हिट करायला विसरू नका. तर चला पाहूया त्याचा पहिला प्रश्न. A stone weighing 1 kg is whirled in a vertical circle at the end of a rope of length 0.5 meter. Find the tension at lower position, mid position and highest position. सो कन्सिडर करा 1 kg चा एक दगड जो एका थ्रेडला बांधलेला आहे आणि तो दगड जो आहे हा थ्रेडच्या साहाय्याने आपण व्हर्टिकल सर्क्युलर मोशन परफॉर्म करतो. करेक्ट. सो व्हर्टिकल सर्क्युलर मोशन परफॉर्म करण्यासाठी आपल्याला माहिती आहे सेंट्रिपिटल फोर्स असण्याची आवश्यकता आहे. सो या दगडावरती ऍक्ट होणारा सेंट्रिपिटल फोर्स हा काय आहे तो आपल्याला फाइंड आउट करायचा आहे. समजा हा जो दगड आहे तो आता टॉप पोझिशनला आहे. आता या टॉप पोझिशनला असताना या दगडावरती ऍक्ट होणारे दोन फोर्सेस आहेत. पहिला फोर्स जो आहे तो आहे त्याचं वेट, जो खालच्या डायरेक्शनला म्हणजे सेंटरच्या डायरेक्शन वरती ऍक्ट होत आहे, सेंटरकडे ऍक्ट होत आहे. आणि दुसरा जो फोर्स आहे तो आहे टेन्शन, जो त्या थ्रेड मध्ये आहे आणि तोही सेंटरकडे ऍक्ट होतोय. सो अर्थातच आपल्याला असं म्हणता येईल की या दगडावरती ऍक्ट होणारा सेंट्रिपिटल फोर्स हा असणार आहे फोर्स इज इक्वल टू टेन्शन ऍट टॉप प्लस त्याचं वेट म्हणजेच mg. सो आताच आपण म्हणलं की सेंट्रिपिटल फोर्स जो ऍक्ट होतोय तो आहे टेन्शन ऍट टॉप प्लस त्याचं वेट म्हणजे mg. सो आपल्याला टेन्शन फाइंड आउट करायचं. टेन्शन एका साइडला घ्या, सेंट्रिपिटल फोर्स दुसऱ्या साइडला घ्या. सो असं म्हणता येईल की टेन्शन ऍट टॉप इज इक्वल टू सेंट्रिपिटल फोर्स मायनस mg. सेंट्रिपिटल फोर्स काय असतो? सेंट्रिपिटल फोर्स असतो mv² अपॉन r. आता हा जो v आहे ना, हा v म्हणजे त्या पोझिशनची, त्या ऑब्जेक्ट जो आहे किंवा स्टोन जो आहे तो टॉप पोझिशनला आहे. सो त्याची टॉप पोझिशनला असलेली वेलोसिटी. सो थोडक्यात आपल्याला असं म्हणता येईल की टी टॉप म्हणजे टेन्शन ऍट टॉप इज इक्वल टू mv². तो v जो आहे हा टॉपचा आहे डिवाइडेड बाय r मायनस mg. करेक्ट. सो टॉपला वेलोसिटी किती असते? व्हर्टिकल सर्क्युलर मोशन जो पार्टिकल परफॉर्म करतोय त्याची वेलोसिटी टॉपला असते v टॉप इज इक्वल टू रूट ऑफ rg. करेक्ट. सो रूट ऑफ rg आहे. सो v² काय असणार आहे? तो असणार आहे नुसता rg. सो ही व्हॅल्यू जी आहे ही इक्वेशन मध्ये टाकल्यावर आपल्याला असं मिळेल की टी टॉप इज इक्वल टू mrg डिवाइडेड बाय r मायनस mg. m कॉमन काढा, आपल्याला मिळेल टी टॉप इज इक्वल टू m इनटू ब्रॅकेट rg अपॉन r मायनस g. r गेट कॅन्सल्स आणि g मायनस g इज इक्वल टू 0. सो m इनटू 0 इज 0. सो टेन्शन ऍट टॉप आपल्याला किती मिळेल? टेन्शन ऍट टॉप असेल टी टॉप इज इक्वल टू 0. सो आता कन्सिडर करूया की हा जेव्हा स्टोन व्हर्टिकल सर्क्युलर मोशन परफॉर्म करतोय आणि तो बॉटम पोझिशनला आहे तर त्याच्यावरती ऍक्ट होणारा सेंट्रिपिटल फोर्स किती आहे? सो हा जेव्हा व्हर्टिकल सर्क्युलर मोशन परफॉर्म करत असेल आणि बॉटम पोझिशनला आहे तर त्याच्यावरती पहिले तर दोन फोर्सेस ऍक्ट होतात. एक फोर्स आहे तो आहे mg जो आहे डाऊनवर्ड डायरेक्शन मध्ये, आणि दुसरा जे आहे ते आहे टेन्शन. ते जी स्ट्रिंग ज्याने ते आपण बाइंड अप केलेलं आहे त्या स्ट्रिंगला असलेलं टेन्शन आणि ते असणार आहे अपवर्ड डायरेक्शन मध्ये. सो आपल्याला सेंट्रिपिटल फोर्स जो ऍक्ट होतोय त्या स्टोन वरती तो सेंट्रिपिटल फोर्स आपल्याला असा लिहिता येईल सेंट्रिपिटल फोर्स इज इक्वल टू टेन्शन ऍट बॉटम मायनस mg. सो आपण आताच असं म्हणलं की सेंट्रिपिटल फोर्स इज इक्वल टू फोर्स टेन्शन ऍट बॉटम मायनस mg. आपल्याला टेन्शन ऍट बॉटम फाइंड आउट करायचं. सो टेन्शन ऑफ बॉटम एका साइडला घ्या, फोर्स सेंट्रिपिटल फोर्स आपल्या साइडला घ्या. सो आपल्याला असं मिळेल टेन्शन ऍट बॉटम इज इक्वल टू सेंट्रिपिटल फोर्स प्लस mg. सो टेन्शन ऍट बॉटम इज इक्वल टू सेंट्रिपिटल फोर्सची व्हॅल्यू काय? ती आहे mvv² अपॉन r प्लस mg. करेक्ट. सो टेन्शन ऍट बॉटम इज इक्वल टू, आता बॉटम पोझिशनला जी स्टोन जो सर्क्युलर मोशन व्हर्टिकल सर्क्युलर मोशन परफॉर्म करतोय तर त्याची वेलोसिटी बॉटम पोझिशनला काय असणार आहे? सो त्याची वेलोसिटी जी असते बॉटम पोझिशनला ती असते रूट ऑफ 5 इनटू rg. सो vv² असणार आहे आपला 5rg. करेक्ट. सो ती जी व्हॅल्यू आहे ही वरच्या इक्वेशन मध्ये पुट अप करूयात. आपल्याला मिळेल टेन्शन ऍट बॉटम इज इक्वल टू m इनटू 5rg अपॉन r प्लस mg. करेक्ट. ठीक आहे. सो m कॉमन काढा, आपल्याला मिळेल टेन्शन ऍट बॉटम इज इक्वल टू m इनटू ब्रॅकेट 5rg अपॉन r प्लस g. याच्यामध्ये व्हॅल्यूज पुट अप करा. r तर कॅन्सल होतील, उरलेल्या व्हॅल्यूज पुट अप करा, मासची व्हॅल्यू पुट अप करा. आपल्याला आन्सर मिळेल टेन्शन ऍट बॉटम इज इक्वल टू 58.8
न्यूटन. आता जर हा स्टोन जो आहे हा व्हर्टिकल सर्क्युलर मोशन परफॉर्म करतो आणि हा मिड पोझिशनला आहे. सो हा जेव्हा मिड पोझिशनला असेल तेव्हा त्याच्यावरती ऍक्ट होणारा सेंट्रिपिटल फोर्स काय असेल? सो त्याच्यावरती ऍक्ट होणारा सेंट्रिपिटल फोर्स असेल टेन्शन. सो आपल्याला असं म्हणता येईल की सेंट्रिपिटल फोर्स इज इक्वल टू टेन्शन ऍक्टिंग ऑन अ स्ट्रिंग. ओके, सो आत्ताच आपण हे बघितलं की टेन्शन ऍट मिडवे इज इक्वल टू सेंट्रिपिटल फोर्स ऍक्टिंग ऑन अ पार्टिकल. सो टेन्शन ऍट मिडवे इज इक्वल टू mvm स्क्वेअर अपॉन r. आता हे vm स्क्वेअर काय? vm स्क्वेअर आहे की तो पार्टिकल जो आहे जो मिडवे पोझिशनला आहे त्याची लिनियर व्हेलॉसिटी. करेक्ट. सो vm स्क्वेअर ची व्हॅल्यू आहे 3rg. सो ही व्हॅल्यू जी आहे ही वरच्या इक्वेशन मध्ये टाका, आपल्याला असं मिळेल टेन्शन ऍट मिडवे इज इक्वल टू मास इनटू 3rg डिवाइडेड बाय r. r गेट कॅन्सल. सो आपल्याला असं मिळेल की tm इज इक्वल टू 3 इंटू mg. व्हॅल्यूज पुट अप करा, आपल्याला मिळेल टेन्शन ऍट मिडवे इज इक्वल टू 29.4 न्यूटन. सो आपल्याला जे एक्सपेक्टेड आन्सर आहे त्या एक्सपेक्टेड आन्सर आपल्याला मिळालं टेन्शन ऍट टॉप इज इक्वल टू 0 न्यूटन, टेन्शन ऍट बॉटम इज 58.8 न्यूटन आणि टेन्शन ऍट मिडवे इज 29.4 न्यूटन. सो मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे आम्हाला नक्की कळवा. नेक्स्ट व्हिडिओ आपण कुठल्या न्यूमेरिकल वर करायचा हेही आम्हाला खाली कमेंट मध्ये लिहून पाठवा. लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूयात पुढच्या व्हिडिओ.